आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. तुम्ही शेतकऱ्यांना नीट सेवा द्या. राजकारण करायचा मुद्दाच नाही आहे. राजकारण करायला आहे आमचं क्षेत्र तिकडे नाही, कोकणात येत. कोकणातल्या शेतकऱ्याची आर्त हाक ऐकून मला डोंगर ओलांडून इकडे यायची पाळी आहे. मी आता या आंदोलनातनं रिकामा झाल्यानंतर या सगळ्या औषध कंपन्या ज्या जे काही प्रतिनिधी गेले होते पोलिसांच्याकडे, त्यांच्याकडे बघूनच घेणार आहे. आता मी ही धमकी समजा पाहिजे तर क्वालिटी तालुक्याचं जिल्ह्याचं कृषी खात्याचं जे क्वालिटी कंट्रोल आहे ते काय करायला लागले, किती निकृष्ट दर्जाची बंदी घातलेली औषधं मार्केटमध्ये आहेत, त्याचीही तपासणी झाली पाहिजे. आता मी सोडणार नाही कोणाला.